So here by Paki Madalkar, उलट वर्णेचा प्रज्ञा परवार by प्रज्ञा परवार. साउंड सिस्टम आणि लाईट आणि तुम्ही पहिल्यांदा की कॉलर माईक आणि आमच्याकडे स्टुडंटला माईक आपली सोबतची गरज ना आणि हे साउंड सिस्टम आणि हे आमका स्पॉन्सर केलेला बाय बाबा सिद्धेचे आमचे देवस्थान ग्रुप म्हणजे बरोबर देवस्थान एका जोरदार ताळी वाजवत त्याचे धन्यवाद करूया आणि आमचा यामध्ये आमचे साउंड सिस्टम पण पावता एक बऱ्यापैकी तो आपला वॉटरबॉल बाप आमच्या बरोबर असता बाबा केतन सावकर लाईट आणि साऊंड त्याचे एक जोरदार ताळ्यामध्ये पुढे मध्ये तुमचा पाठ बाय इच्छा गावचा मी इच्छा गावकर मी शिवगर्जना सादर करणार आहे. आसे कदम महाराज गणपती गजपती अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृतम अष्टप्रधान वेशितम न्यायालंकार मंडितम शस्त्रास्त्र पारंगत राजनीति धुरंधर प्रपुरंदर शास्त्रीय कुलवसंत सिंहासनाधीश्वर महाराज विराज राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी. धन्यवाद. तर याचे बाय इच्छा गावकर व एक जुलै कालाचा तो त्यावेळेस सक्रिय पुढे वर्षाचा बाबा प्रेम कुमार मेरा नाम पंडित जवाहरलाल नेहरू है. मैं स्वतंत्र भारत का पहला प्रधानमंत्री हूँ. मैं सबसे महान नेता हूँ.
मैंने आराम आराम है का नारा दिया था। मैंने डिस्कवरी ऑफ इंडिया की किताबें लिखी थी। मैं बच्चों से बहुत प्यार करता था। बच्चे भी मुझसे बहुत प्यार करते थे। आराम आराम है, आराम आराम है। धन्यवाद। Very good. वास्तव प्रेम कुमार पुलिस वाले करता विहान एस पुजारी
पालकर, पुण्यात वर्गाचा आयुष नाईक. आयुष नाईक. काय तर म्हणे कुणी बघायले का झुकायचं आम्ही तुझ्या या बादशाह समोर. या शिवाजीची गर्दन माता आणि मातृभूमी सोडून अन्य कोणासमोरही झुकत नाही. चाहे हमारा सिर उड़ा दो लेकिन हम बादशाह के सामने नहीं झुकेंगे. वाढदिवसाला बोलवून आमचा अपमान करण्याचा हेतू आम्ही जाणलाय. आग्र्यात येईपर्यंत शेजाऱ्यासारखा इंतजाम आणि भर दरबारात आमचा अपमान. हा नीच जसवंत सिंग आमच्या मावळ्यांना पाठ टाकून आमच्याच मुलकातून पळून आला. अशा या पळकुट्या राजाला 5,000 मनसबदारी आणि दरबारात आमच्या मागे म्हणजे आम्ही काय नीच दर्जाचे मनसबदार. अरे मराठी आहोत आम्ही. आमचा दर्जा बरोबरीचा आणि तो त्यांना ठेवून आम्ही इथवर आलो होतो. औरंगजेब तू ज्या तख्तावर बसला आहेस ते तख्त आमचे आहे. आमचे विदेश धर्मराज अजातशत्रू पृथ्वीराज चव्हाणांनी राज्य केले ते तख्त त्यांचे. याच तख्ताच्या रक्षणासाठी महाराणा प्रतापांनी रक्त सांडलं. याच तख्तासाठी लाखो जीवांनी बलिदान दिलं. त्याचेच वारस आहोत आम्ही. आई भवानीची शपथ तुला या तख्तावरून खाली उतरवू आणि तू भीक मागून मिळवलेले तुझे हे साम्राज्य नाहीसे करून टाकू. तुझ्या मुघल फौजांना इतकी वर्षाने जमलं नाही ते आम्ही मराठ्यांनी करून दाखवले. किल्लत कोणाला देतो ती किल्लत या शिवाजीला. अरे आम्ही आमचं स्वराज्य आमच्या हिमतीवर उभं केलं. बाबा भावांच्या पाठीत तुला गुपचून नाही तुझ्या सारखं. बादशाची ही किल्लत आम्हाला मंजूर नाही. औरंगजेब लवकरच परत भेटू झालेल्या अपमानाचा बदला घ्यायला. जय भवानी. आयुष नाईक, पुण्यात वर्गाचा श्रेयस परब. नमस्कार, माझे नाव श्रीरथ सागर परब आणि नाव माझा छत्रपती शिवाजी महाराज. तेरा जबाबदार इतकी स्वीकार शिवाजी राज्य पोहोचले. या मायभूमीवर मराठ्यांचा स्वतंत्र राज्य निर्माण करण्यासाठी बंद करतो. चळवळी करतो. तिथं मायभूमीच्या रक्षणासाठी आणि शिवाजीचा आशीर्वाद आणि जिजाऊचा निर्धार मानलो. झाडूच्या रक्तभावाने स्वराज्याची स्थापना केली. केवळ मायभूमीच्या रक्षणासाठी गोट्यातील गाय आणि घरातील मान यांच्यावर जर कोणी वाकडी नजर केली तर त्याची कैदी जाणार नाही. जय भवानी. हर हर महादेव. हर हर महादेव. हर हर. व्हेरी गुड. श्रेयस परब आणि जनता पार्टीवर होती. या एक दिवसाचं त्यावेळेसाठी लास्ट भाऊ काका फिरती करे. बेना तू त्याचे दिसता. हे प्रभू हे होईला किती जगन्नाथ प्रेमानंदी जाऊ. छोट्या काळात दुसरे काळात या पद्धतीनं एक दिवस त्यावेळेचे मटेरियल वेबसाईटमध्ये होते आणि
आम्ही पासून आज या पिढीत असे भाऊतात कॉन्फिडन्स भाऊतात ते याच्या खातीर आणि याच्यात आमकां सगळ्यात पयलीं म्हणटा म्हणजे या पिढीचेर जेन्ना आमी 5 ते 6 वर्सां जातले तेन्ना हे नाचले बरोबर तांकां तेंच्यांनी आमकां ह्या पिढीचेर बरे चडयले तेचे चड चड चडांत चड देव बरें करूं आनी एकपणान येता तांकां दोन ताळी बरोबर देव बरें करूं तर फुडल्या फावटी तुमचो करता बाब आमचो हिरो गांवचो हिरो बाब देवांग कामत हेलो हेलो आनंद 5 मिनिटं बोलो 5 मिनिटं ना 2 मिनिटं आले मेलोनी साथ पावलो बंधले बघा आऊन तो गावचो कामत ॲडव्होकेट कामत चला आता आर्ग्युमेंट केलं तो बोला आम्हाला सुपर केसी मजेकडे कोणाकडे मजेकडे चला सुरू करा चलो my lord Anand was a pride निर्दोष असा ताजे खासिस देव कामत पुण्यात होते तुमचा प्रकार भाई लक्ष्मी नाईक अरे
नाही. आता पुढच्या स्पर्धेचा बाप अश्विन प्रभू गावकर. अश्विन प्रभू गावकर. माझ्या देशात घेऊन मला गुलाम बनवून पळणारा हा घोडा इकडं कोण आहे हा? माझा सगळ्यात चित्तावून पळणारा इंग्रजांना मी सोडणार नाही. करायचं हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. देव व्हेरी गुड. तर अश्विन प्रभू गावकर. आता मुलांमध्ये तुमच्या मुलाचा बाप सीताराम नाही पापा. लोकांनी बांधल्या बिल्डिंग अशा गेल्यात पुढं लोकांचो गोबो हे भाव कित्याक आनी आतां कितें जाणटेपण वास पडटा. कितें जाता एके कडेन वास घालप बरें म्हणून विकान 6 दीस आसता. 6 कडेन 6 वास घालपाचे. 6 जाणांक वास पावपाक जाय. आता हे जाणटेपण वास भरपूर पडटा. आता कितें जाता थोडे लोक वासाक इकता पूण थोडे लोक मात वासाक रावता. भाऊ केन्ना येतलो आनी वास घालतलो. भाऊच्या वासाक थोडे जाण कामाक सुटाक लेट वयता. भाऊचो वास घेतले आनी कामाक वयतले अशें म्हणून रावता. आनी भाऊ मातशें काय सारकें कळटा. भाऊ चिकन खाल्ला काय चण्याचो रोस खाल्ला पळयता. आतां पापा सीताराम नायक जयंताची मंजूर घेतली की हो आता एक जो ओपन दिवपाचा तो नाव फेडरेशन बाप मोहन अडंकर. आणि अशाकडे यांचे कॅन्डिडेट होता जटिल मंजूर केली आणि दुसरे कॅबिनेटला एकूण आमचे ऑफिसर जो आता पडले आमचा कॅबिनेटचे हे सांगू शकता यांचा त्या जटिल झालेली आयच्या कॅन्डिडेटला ते बाय श्वेता कामत हे विशेष चिराग कामत आणि दुसऱ्याचा बाय हत्तेचा प्रदे हल्लेकर विशेष प्रदे एकदा जगन्नाथ देवबद्दल म्हणतात त्याच्याने आमचे कायदे या कॅबिनेटचा जन्म घेतला बाय श्वेता कामत आणि हत्तेचा हल्लेकर देवबद्दल. तर